हे नमस्कार मित्रांनो, मी दादासो सुतार स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण विंडोज 10ची बूटेबल USB पेनड्राईव्ह कसे तयार करायचे याची स्टेप बाय स्टेप माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, विंडोज 10 तुम्ही DVD किंवा पेनड्राईव्हचा वापर करून इन्स्टॉल करू शकता, पण DVD वापरणे प्रॉब्लेमॅटिक असल्यामुळे बूटेबल पेनड्राईव्हचा वापर करणे सोयीस्कर होते. बूटेबल पेनड्राईव्ह वापरल्याने विंडोज इन्स्टॉलेशनचा स्पीड आपल्याला चांगला मिळतो. मित्रांनो, विंडोज 10ची बूटेबल पेनड्राईव्ह बनवण्यासाठी आपल्याला 3 गोष्टींची आवश्यकता आहे. त्यापैकी एक 8 GBचा पेनड्राईव्ह, दुसरा विंडोज 10चा ISO इमेज फाईल. ही विंडोज ISO इमेज फाईल तुम्ही मायक्रोसॉफ्टच्या वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता. आणि तिसरे रुपोस सॉफ्टवेअर. मित्रांनो, रुपोस या सॉफ्टवेअरचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. यानंतर मित्रांनो, रुपोस हे सॉफ्टवेअर ओपन करायचं आहे. सॉफ्टवेअर ओपन केल्यानंतर डिव्हाइसमध्ये तुमचा पेनड्राईव्ह सिलेक्ट करायचा. त्यानंतर बूट सिलेक्शनमध्ये तुमची डाउनलोड केलेली विंडोजची ISO इमेज सिलेक्ट करायची. त्यानंतर इमेज ऑप्शनमध्ये स्टँडर्ड इन्स्टॉलेशन हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. पार्टिशन स्कीममध्ये जर तुम्ही मित्रांनो हार्ड डिस्क स्टोरेज डाटाचं टाईप तुम्ही MBR पार्टिशन जर तुमचं असेल तर तुम्ही MBR सिलेक्ट करा, आणि जर तुम्ही GPT फाईल सिस्टम वापरत असाल तर GPT सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी माझा MBR फाईल सिस्टम सिलेक्ट करतो. त्यानंतर व्हॉल्यूम लेबलमध्ये तुम्ही विंडोज 10 हे नाव देऊ शकता. मी आहे तसं सोडलेलं आहे. या ठिकाणी फाईल सिस्टम आहे तसंच सोडायचं आहे. त्यानंतर स्टार्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके वरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकता विंडोजची ISO फाईल कॉपी व्हायला सुरुवात झालेली आहे. ही प्रोसेस व्हायला खूपच वेळ लागणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ थोडासा स्किप करून पाहू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपली USB पेनड्राईव्ह बोटेबल USB पेनड्राईव्ह रेडी झालेली आहे. आता तुम्ही या पेनड्राईव्हच्या सहाय्याने विंडोज 10 इन्स्टॉल करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.